नमस्कार, रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला उपवासाची झटपट ॲपल अँड ड्रायफ्रुट्सची पुडिंग दाखवणार आहे। तर आपण ते बघून घेऊया। हे 2 ॲपल घेतलेत बारीक करून। हा 1 वाटी दूध आहे। दूध एकदम थंड करून घेतले फ्रीज मध्ये। 2 मोठे चमचा साखर, काजू आहेत, पिस्ता, मनुका, बदाम आणि ही पाव चमचा वेलची पूड आहे। काजू, बदाम आणि पिस्ता हे आता आपण थोडं क्रश करून घेणार आहोत। काजू, बदाम आणि पिस्ता हे आता क्रश करून घेतलेले आहेत। आता मी साखर, हे ॲपल्स आपले आणि दूध हे ब्लेंड करून घेणार आहेत। ॲपलचे थोडे फोडी मी तसेच ठेवणार आहेत साईडला, ते वरून टाकण्यासाठी, आणि बाकीचे ब्लेंड करून घेणार आहे। ॲपल, दूध आणि साखर ब्लेंड करून घेतली आहे। आता यात मी थोडं वेलची पूड टाकते, ॲपल्स, ड्रायफ्रूट्स, मनुका, आणि आता हे थोडं आपण मिक्स करून घेऊया। हे आता मिक्स करून झालंय। आता वरून आपण हे ड्रायफ्रूट्स टाकूया। मनुका, आपली ॲपल अँड ड्रायफ्रुट्सची पुडिंग रेडी आहे। तुम्ही पण हे करून बघा आणि मला कळवा कसं होतं ते। आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।